हॅलो फ्रेंड्स, तर मी स्वप्ना पवार मॉमी लाईफ या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण प्रेग्नन्सीचा फर्स्ट ट्रायमेस्टर पहिले 3 महिने या विषयावर चर्चा करणार आहोत. तर मी या व्हिडिओमध्ये माझा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मला कधी समजलं मी प्रेग्नेंट आहे, मला काय लक्षणं जाणवली, सोनोग्राफी, काय खाऊ नये, काय काळजी घ्यावी याबाबत मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर सर्वप्रथम मला काही लक्षणं जाणवली, जसे की छातीत जळजळ करणे, सारखं युरिन पास करणे, युरिनच्या कलरमध्ये डार्कनेस आला होता. अशी काही लक्षणं जाणवली ज्याच्यावरून मला असा अंदाज आला की मी प्रेग्नेंट असेल. त्यामुळे मी लगेच किट आणलं आणि घरीच चेक केलं. तर रिझल्ट पॉझिटिव्ह आला. रिझल्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी टेस्ट कन्फर्म करून आम्हाला काही गोळ्या औषधं दिली. डॉक्टरांनी 7th वीकमध्ये आम्हाला सोनोग्राफीसाठी बोलवलं. त्यावेळेस मला 4था ते 5वा वीक रनिंग होतं, त्यामुळे एवढ्या लवकर सोनोग्राफी करत नाहीत. त्यामुळे 7th वीकमध्ये डॉक्टरांनी बोलवलं. अचानक 6th वीकमध्ये मला स्पॉटिंग झालं. त्यामुळे आम्ही लगेच डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी त्याच दिवशी आम्हाला सोनोग्राफी करून यायला सांगितलं. तर फर्स्ट ट्रायमेस्टरमधली सोनोग्राफी ही खूप महत्त्वाची सोनोग्राफी असते. या सोनोग्राफीमध्ये आपल्याला बाळाची ग्रोथ व्यवस्थित होते की नाही, बाळ एक आहे का 2 आहेत हे समजतं. आणि बाळ गर्भाशयातच राहिलं आहे ना, अन्य कुठे राहिले नाही ना. जर दुसरीकडे कुठे राहिले असेल तर ते बाळ ठेवता येत नाही. बाळाची हार्टबीट आली आहे का नाही. 6 वीकपर्यंत बाळाची हार्टबीट येते. 6 वीकमध्ये पण नाही आली तर काळजी करण्याचं काही कारण नाही. 12 वीकपर्यंत बाळाची हार्टबीट येते. तर आम्ही सोनोग्राफी केली आणि डॉक्टरकडे रिपोर्ट घेऊन गेलो. तर सर्व रिपोर्ट नॉर्मल होते. बाळाची हार्टबीट ही आली होती. त्यामुळे सोनोग्राफी माझी पहिली सोनोग्राफीचे रिपोर्ट सर्व व्यवस्थित होते. तर फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये जास्त करून मिसकॅरेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला काही गोष्टींची खूप काळजी घ्यायची आहे. जसे की खाण्यापिण्याच्या बाबतीत तुम्हाला जंक फूड खायचे नाहीत आणि कच्चे मांस, अंडी किंवा कच्चे स्प्राउट्सही खायचे नाहीत. कॉफी आणि चहाचं सेवन करायचं नाही. ज्याच्यात जास्त प्रमाणात कॅफेन असतं ते तुमच्या आणि बाळाच्या शरीरासाठी सुद्धा धोकादायक असतं. त्यामुळे जास्त प्रमाणात चहा आणि कॉफीचं सेवन नका करू. जर दिवसातून 1 वेळा घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण 2-3 वेळेस किंवा जास्त प्रमाणात सेवन करू नका. मी चहा आणि कॉफीचं जास्त प्रमाणात सेवन अजिबात केलं नव्हतं. आणि जड उचलायचं नाही, प्रवास करायचा नाही, संबंध ठेवायचे नाहीत. अशा काही गोष्टी आहेत ज्याची तुम्ही काळजी घ्या. तर अशी उपयोगी माहिती मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगत राहील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.